हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। तर आज आपण मँगो मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण आंब्याचा गर टाकून घेऊया। नंतर त्यामध्ये अर्धा कप साखर घालून घेऊ। नंतर त्यामध्ये आपण 3 आईस क्यूब टाकून घेऊया आणि त्यामध्ये 1 ग्लास दूध घालून घेऊ आणि त्याला मिक्सरमध्ये छान फिरवून प्लेन करून घेऊया। तर आता आपण झाकण उघडून बघू, एकदम स्मूथ आणि प्लेन अशी ही मिल्कशेक तयार झालेली आहे। आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया। त्यामध्ये 1 चम्मच बारीक केलेला पिस्ता, 1 चम्मच बदाम आणि 1 चम्मच बारीक कट केलेला काजू हे सर्व घालून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊ। याला आपल्याला फिरवायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचं आहे। आता आपण ते ग्लासमध्ये सर्व करूया। तर मी इथे 2 मध्यम आकाराचे ग्लास घेतलेले आहे। त्यामध्ये आपण हे मिल्कशेक टाकून घेऊ। आता आपण त्यावर 1 चम्मच पिस्ता टाकून घेऊया, 1 चम्मच बदाम टाकून घेऊ आणि 1 चम्मच काजू टाकून घेऊया आणि त्यावर एक चेरी ठेवून घेऊ। चेरी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तरच ठेवा। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा। थँक्यू, बाय बाय।